आणि सांगते पूर्णिमा जन्मरे आलोरा दोस्मे बुलिबा की मुझे आज भारी इच्छा लगी थी साकटिया हमारे संगते आज क्या की जाने मुझे जमाल मीठा पड़ने जेमुटी के सोची ना हठात गोटी सपना देखती संगते स्वप्न देखला बेलाची मम्मी दादा भांगी जायची और जमाल मुद्दा पडून सातेला अरे तेमा सखी की स्वप्न देखला आम्ही करायला स्वप्न विसर नाही मुझसे स्वप्न विसर मुला कसं जमाल पण करी अरे तेमा तुम्ही जरी स्वप्न विसर टाकायचा डायरेक्ट तुम्हाला इकडे पत्ता आहे तुम्ही कट्टी सेमती कोणी वो सखी बरसा अरे झाला ना सखी मेघा अरे बिजुली तुम्ही म्हणकर 70 वर्षाचा कथा बोलता काढ बरसाला